Hey guys, what's up? Welcome back to another part of our birthday vlog. आज आहे 19th of December, माझा birthday आहे आज. Day 2 of the whole पाच गणित ट्रिप, यू नो. आम्ही आत्ता आलोय वेलॉसिटी एंटरटेनमेंट्सला. पार्क आहे, अम्युजमेंट पार्क, गो कार्टिंग, डॅशिंग कार्स वगैरे असं काय काय असतं. सो सगळं करणार आहे, तुम्हाला दाखवतो सगळं करताना. ओके, लेट्स गो. तू पण कर ना गो कार्टिंग. हो, युट्यूब वर तिथे ना कोण आहे ती फॉलोअर्स? अरे आहेत ग, बघतील लोक काय त्यात. हे कुठे आहेत सगळे? ए ऋषील, सगळ्यांना बोललो ना कुठे? वा, इथे पण बर्फाचा गोळा आहे. अयो, आईस गोळा. हे आमिर ब्रँड राजकोट जे आहे ना गाईज, हे बघा, हे ना सगळीकडे असत, लाईक लेजिट सगळीकडे. चलो सो गाईज, आम्ही आता डॅशिंग कार करणार आहे. माझा मामा तिकीट्स काढतोय, वेलॉसिटी एंटरटेनमेंट्स आहे, तिकीट्स काढतायत. आम्ही सात लोक जाणार आहे. आणि मी आहे अश्मित, सगळी मुलं आणि मामा आणि मामी. ओके, डॅशिंग कार करूयात आता. खूप एक्साइटेड. गो कार्ट्स बघा, ह्या थोड्या ॲडव्हान्स वाटतायत, पण यु नो माहिती नाही एक्झॅक्टली कसे आहेत. इथे जरा दोन लोक आहेत जे स्लोली चालत आहेत. सो आम्ही काय त्यांचं झालं ना गो कार्टिंग, मग आम्ही जाणार आहे, म्हणजे आम्ही जरा फास्ट चालू शकू. यु नो बघाल तुम्ही, सगळे काही चारच लोक जाऊ शकतात गो कार्टला. सो मग आणि आम्ही सहा लोक करणार आहे, मी, सुमेध, दशमित, ऋषील, यश आणि माझा मामा, असे सहा लोक आम्ही करणार आहे. सो मग आम्ही तीन तीनच्या ग्रुप्समध्ये दोन ग्रुप बनवून स्प्लिट होणार आणि मग करणार आहे गो पार्टी. ओके, काय भाई, हॅपी बर्थडे. अरे भाई, थँक्यू थँक्यू. अरे हा बे, मी गाईज माहिती आहे का, विसरलोच की बर्थडे आहे माझा. असं वाटते की ट्रिपला वगैरे आलो आहे, यु नो. हॅलो, आम्ही गो कार्टिंग केलंय, अश्मितची ट्रिप झालेली. हा ना, सुमेधला ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला सुद्धा मी दुसरी ला, पण आपण पण ड्रिफ्ट मध्ये अडकला, अशी ड्रिफ्ट मारली आणि मी कसा बसलेलो. हा पाय अडकले, पाय मावत नाही.
आता मामानी यशला काय ओव्हरटेक केलं आता त्याला विचारूया का काय मामा कसं वाटलं लहान मुलांना ओव्हरटेक करून कसं वाटलं या इट वॉज रिअली गुड सॅटिस्फाईंग सॅटिस्फाईंग बट इट वॉज रिअली स्लो स्लो हे स्लो होत अरे अरे सॅड तुला मजा आली कवडी मजा आली असं वाटलं मोठा झाला गोकार्ट काय गोकार्टिंग इज फन सर्वात मजा आहे अरे यश तुझे पाय मावले नाहीत ना काय म्हणणार काय झालं डिसएडव्हान्टेजेस ऑफ हाईट ऋषील कसं वाटलं आणि गो कार्टिंग दोनदा ड्रिफ्ट मारली दोनदा वा भाई आणि यश तुला एका मोठ्या माणसाकडनं ओव्हरटेक होऊन कसं वाटलं छोटी गाडी होती पण तरी पण मजा आली लेट्स गो गाइस वेलोसिटी एंटरटेनमेंट नंतर आम्ही आता परत मॅप्रोला आलोय खात आहे तिथे मग काय सीन असा आहे मी घेतलंय खुजली नावाचं मॉकटेल सो आता मी ते दाखवतो दिस इज खुजली कसं वाटलं रे खुजली पिऊन का प्यायला नाहीस अरे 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 तुमचं काय ऋषील हिम्मत नाही अरे तुझं काय लेमन जिन नेहमी पितो पी भाई सांग मला काय टेस्ट आहे चांगलं आहे डिसेंट खुजली आजी आजी आता माझी आजी खुजली पिणार आहे पी ग कसं वाटलं चांगलं आहे खस सो खुजली मध्ये खस आणि काय बरं लेमन वगैरे असं मिक्स्ड आहे फ्राईज खातोय मॅप्रो गार्डनला
कसं वाटलं रे आईस्क्रीम? चांगलं होतं. नाईस. सो सीन असा आहे की फ्राईज वगैरे खाऊन झाल्यावर आम्ही घरी जाणार आहे. तिथे डिनर रेडी आहे, चिकन तंदुरी वगैरे. लंच सॉरी सॉरी लंचला जाणार आहे आणि मग त्यानंतर बहुतेक वेळणार. ओके चलो. महा शॉपिंग झालंय मॅप्रो मध्ये. बाहुबली पार्ट 3 काढतोय मामा आणि वेदांत दादाच्या पण हातात एवढंच काहीतरी जोड आहे. बाहुबली नंबर 2 येतोय गाईज. हे बघा डोक्यावर पकड, डोक्यावर असं बाहुबली. हे बघी बिल. गाईज आता आमचा लंच वगैरे करून झाला घरी. आम्ही आता निघालोय परत पुण्यासाठी. खूप मजा आली, 2 दिवस खूप म्हणजे खूपच मजा आली. खूप सरप्राईजेस वगैरे मिळाले मला काल रात्री आणि आता मी बॅक टू पुणे लागलोय, सुरू झालोय. सो डायरेक्ट आता पुण्यातच भेटतो तुम्हाला. मस्त झोपणार आहे मी आता. ओके सी आय इन पुणे. गाईज आम्ही पोहोचलोय पुण्याला, खूप थकलोय. रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आता लवकरात लवकर झोपूच. खूप मजा आली अख्खी ट्रिप. आय होप तुम्ही एन्जॉय केले असतील सगळे पार्ट्स बर्थडे व्लॉगचे. हा पार्ट 5 आहे. आपण हा पार्ट आणि अख्खा बर्थडे व्लॉग इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल देन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.